सोहम, काय ग मम्मी? उद्या तुझा मेसेज आलाय ओपन डेचा. उद्या SA2 ची तुमची फायनलचा ओपन डे बघ. जर चांगले मार्क पडले नसतील तर पप्पा कसे करतात, तर मग तू आणि आम्ही आहोत. या वेळेसच्या ओपन डेला आम्हाला चांगले मार्क पाहिजे, समजलं? पण मम्मी ऐक ना, काय? जेव्हा मी माझ्या मित्राची एखादी वस्तू पाहतो तर मग मी जेव्हा मागतो तर तू म्हणती जे आहे त्याच्यातच समाधानी राहायचं. मग मला जर कमी मार्क्स पडले तर तुम्ही लोक का नाही समाधानी समाधानी राहायचं आम्ही समाधानी राहायचं, आम्ही समाधानी राहायचं. चल जा अभ्यासाला. उद्या बघ तू समाधानी करा. त्याचं समाधान उद्या आहे, उद्या.